मंगळ मूर्ती तू की मनाची लावण्यवाना, विधी वेधक तू सहज गुणा, सगुण निर्गुण न कळे तुझे विंदान, कैसे आपची पर दाटून रिगसी, तेथे नवलाव वर्णू काय कोणारया, वर्णिता तुझे गुण मना मौन्य पडे, कळी काळ बापुडे काय करील आम्हा, ध्यान मूर्ती तुझी मने अलंकारली, मना माझारी संचरली, संचरता इंद्रिये समान पदी तुझविन न दिसे आन बोली, तेथे भिन्ना भिन्नपणी कोणा पाहो दातारा, दिठे सुखाचे नि सुखे स्थिरावली रया, बाप रखुमा देवीवर विठ्ठले की, आनंदाचे ओळले ठेले, ओतप्रोत सघन नावेक, नुरे काही एक केले, तुझे तुझ गाऱ्हाणे किती देऊ, दातारा बोलविता नव्हे भले रया, अगुणाची या संबंधा गुण संबंध करू, न कळे हा व्यवहारो लोका माझी, हा नाटको विंदाणी न कळे याची करणी, दाटोनी अंतःकरणी रे गोपाहे, सर सर रे परता गुणाची या गुणा, निज सुख निधाना तुची एकू, तुझ्या गुणागुणी वेधले मोने वृंदे, मानसाची या छंदे वर्तसे तुची, आपुले निज सोंग भुलविले जयासी, अखंड मानसी जवळी आहे, ऐसा हा नवलाओ विस्मोहा वाटला, भाव हा गळाला काय सांगो, रखुमा देवीवरू विठ्ठलू हृदयी वसे, बाह्य आभ्यंतरे केव्हा वेगळा नव्हे रया, तुझ्या गुणासाठी लागलो भजना पाठी, तुझी सगुण गोठी हृदयी वसे, मी म्हणे ते जीवन की निर्गुण चैतन्य घन, व्याप्य व्यापक स्थान दुजे नाही, विश्वाकारे जगडंबरला, जो श्रुती नेती नेते म्हणून ठेला, हेची भावे विचारी भले, परिदृष्टी सगुण हृदयीची हे खून, परिन विसंबे तुझ्या पायारया, तू एकुची एकला बाहिजू भीतरी, कोणा द्वैत परी सांगो बापा, म्हणून परापर स्थूळ सूक्ष्म विचार, तो तुझा सगुणची आधार मज वाटे, म्हणून ते तुझी बुंथी हेची उरो आम्हा स्थिती, की द्वैता द्वैत भ्रांती न लगे मना, ते तुझे नि सुखे पडी पाडे, आणि हे मनची सोये उजाडे, जेथे थोडे बहुन निवडे ऐसे झाले, तेथे आपुली अंगा विसर पडो ठेले, शेखी सोंगची दुणावले रया, या मनाची भ्रांती फेडावया, तो तुझा सगुण भाव मज गोड लागे,
पाहते पाहणिया माझी सोयीची विस्तारलासी की देखणे तेने होनी अंगे त्रिपुटी सहित शून्य निमाले ओंकार मार्गही हे नचले रखुमा देवी वरू विठ्ठले उदारे सुख भोगी जे येणे अंगेरया अवघा डोळा तुझ म्या पाहावे अवघा श्रवणी तुझची ऐकावे अवघी मूर्ती तुझ पेध्यावे अवघा चरणी तुझ्या पंथी चालावे रखुमा देवीवरू अदट दावीला माझ्या देही वाढला ब्रह्माकारे व्योमाचा पालवू शिरे विण पांगुरले मस्तके विण तुरंबिले सुमनवो सुखाचे सुख निज सुख नव्हे ते होय म्या गिळले गे माये नेणो निशहाणे झाले चौघे जण 18 खूण बाणली माये रखुमा देवीवरू जीवनी जीवनु त्याहून माझे मनु परते देवा चंद्रा पौर्णिमे पूर्ण शोभा कळा तुटलिया कैचे तेथे प्रभा तैसा कागा निकुर वृत्ती करीसी सर्वा ठाई विभांडीसी गा देवा कापुरे धृतीसी रुसणे केले तरी सांग पाकवनाचे काय गेले तरंगू निमालिया जळ सागरू सागरासी नाही दुसरा उपचारू शिरा शरीरा एक वंकी जैसी आता तुझ्या पायी आम्हा पायी की तैसी गा देवा रखुमा देवी वरा विठ्ठला राणी राया मी न बोले तरी बोले काजा तुझ्या गा देवा तुझेनी बळे मांडली फळी तुवा जवळी असिले पाहिजे ऐसिये झुंजी घालीसी मज काकुळती तुझ नाही आता रणभूमी आला रणवट घातला पाहो जो लागला न देखे काही ज्ञानदेव म्हणे उफराटे पहाणे खुंटले येणे जाणेची भेटी तुझे पवाडे सांगता तुझ पुढे मुक्तीची कवाडे उघडती नाही जाती कुळ म्या तुझ पुशिले मन मावळले देखुनिया तुझे तुझ पुसताला जिरवाणे तरी हासते पिसुणे प्रपंचाची उगविता भले की नुगविता सापडले ज्ञानदेवो बोले निवृत्तीसी देखोनी हाव बांधते तव नाही होय आहे ते कही न जाय रे बापा असे ते दिसो नये नाही ते घेऊ पाहे थोर काजे विन विटंबिले कैसे रया शिव शिव लटिकेचे शिणले
येणे लटिकेनी बहुश्रमविले, साचते लटिके लटिके ते साच, लिंगा हे खुण जाणरया, आपुली प्रतिष्ठा पूज्य जे होती, ही गुणी आम्हा उपहती बापा, मनाचा फाळका फाळूनी केला, बाऊला तेची तो खेळवू किती रया, आपुले युक्तीचे वाती वेरी गिवसिता, त्या पदार्थाचे पोटी लपतीरया, ती सांडूनिया अभिप्रायाचे बळ, निज तत्वी ते केवी निवतीरया, निज लाळा लिंपोनी जुन्या हस्ती श्वान, चघळूनी करी तसे गोडरया, तैसा जाती विशेषे निरशे म्हणूनी, पुरवूनी करी तसे कोडरया, हाता पायांचा निखळ स्त्री पुरुषांचा एकमेळ, देह ऐसा या ते म्हणती बापा, आपण पै जागा प्रतिती मानवपणे, हे तव चिळसवाणी रया, माय बापे अडनावे त्याची यावो संगा, निघो म्हणो तरी आपुलिये सावुलिये, कान बैसावे रया, प्रजाचे पोसिले पुढे पायिकाचे रक्षिले, इंद्रियांचे ओळगणे ते काळाचे खेळणे, जगी राय बोली जती आता गोसावी, कवना ते म्हणावे रया, मृग जळ तव मृग जळीच भरते, देखोनी धावणे तव शिणणे, या परिझणी करिसी सदाशिवा, जगा प्रतिती पावऊनी झकणे रया, आता असो हा बोलू तू एक गोसावी, साच येतो लेनी आम्हा उजरी कोटी, स्वप्न एक चेईलिया, कैचे ज्ञान देव म्हणे ऐसे करीरया, यम नियम पाप पुण्य आम्हासी, आपण भलतेची करिसी, तुझ्या थोरपणा बिहुणी असावे, कवणे शंकावे रायासी, प्रत्यक्ष जगी बाटली नारी, तिचे स्मरण लोकासी, पुराणे डांगोरा पिटिताती, हे पतिव्रता पण तयसी, आवडे ते करिसी देवा, कवण करे तुझा ही वारी, बहुता परी उणे ऐकी जे पांडवा, सांगो या गोष्टी, पाचापासूनी जन्मले, पाचे जण एक पत्नीच्या पोटी, गोत्रवध करुणी राज्य करीती, विश्वासी वंद्य शेवटी, जन्मे जयायसे बोलीला, सत्य तो पापिया झाला कुष्टी, प्राण जाई तव बोभाईला, तुझ पतन तया दशरथा, गणिका एक पाखिरू पोखिले होते, पाचारीले प्राण जाता, कितयेसी ऊर्ध्व गती ऐसी बोलती, पुराण
कासयान मिळे पाहता. बोलणे खुंटले तुझ पासी देवा, व्यवहारू नाही सर्वथा. तपाचा जोराशी पुण्यपणी थोर, तीर्थरूप सर्वा तीर्थ मंत्राचा अवतार. देव आणि शक्ती सूर्य तैसा विचारिता, तो मांडव्य ऋषी वाहिला सुळी. एक उजाला वधिता, पुत्रा पाचारिले पापिये दुर्जने तो. वैकुंठी अजा मिळू सरतारे, यज्ञमुखी अवदाने देती. त्या करीसी वाकडे तोंड, लोणी चोरावया जासी घर घरी. उघडीसी त्यांची कवाडी, 56 कोटी यादव संगती. हे तुझे ते त्वा केले शापावर पडे. कोळियाने तुझ विंधिले पायी, त्यासी सायुज्यता कोडे रे. अष्टांग योगे शरीर दंडिले, तुझ लागी झाली पिसी. पुत्र दारा धन सांडूनिया जन, हिंडता ते वनवासी. ध्याती वाती पूजिती तू ते, त्यासी निजपद सायासी. विष पाजू आली पुतना, राक्षसी सायुजता देणे सिरया. वारया मोठ बांधेल कोण, आकाशा कुंपकाय सा. सूर्या पुढे दिवा लावूनिया, चालणे वावुगाची शिण जैसा. विचित्र तुझे रूप अभेरून, जासी सर्वज्ञा. ज्ञानदेव म्हणे देवादी देवा, जग भांबावले ऐशिया भावारया. तुझ पासाव जन्मलो हरी, पुढते सामावलो तुझ्या उदरी. तुझिया व्यापकपणे चाले सत्कर्माची दोरी. साई खडियाचे बाहुले कैसे हावभाव धरी. सूर्यकांत वेधे अग्नीच प्रसवे, सहजे संबंधो ऐसा धरी रया. तुझे तुझ देवा सांगता निके, समर्थेसी केवी बोलावे रंके. अहंकार महदादी भूते तेणे गुणेसी आली. ते चैतन्य नयनी अधिष्ठिली. सर्व शरीरी वायो व्यापिला, की पृथ्वीसी मिळोनी आकाशा भरोवरी झाली. ते स्थूळ लिंग कारण तिही, तत्वेसी प्रकृती आथिली रया. सर्व होणे तुझ एकाचे, दुजे पण तेथे आणावे कैचे. चंद्रमा मन चक्षु सूर्यो दिशा श्रोत्र, आकार उकार मकार प्रणव. मन बुद्धी चित्त अहंकार, ब्रह्मा विष्णू महेश. राजस तामस सात्विक माया, ब्रह्मीचा दावी पावू पावू. तुझ वेगळे काय आहे, ते सांग पातरी मज का. म्हणवितासी जीवूरया, जेथे पाहे तेथे
तुची दिससी, लपोनिया अबोला कासया धरीसी, रसना रस सेवावे हे तो जीव आत्म्याची स्थिती, श्रवणी ऐकणे की नेत्री देखणे, हे तो तुझीच नाद श्रुती, घ्राणाशी परिमळ घेणे की हस्त पादादिका चळन गती, हे तो तुझीच पाचे तत्वे तरी तो मज का, भोगवितोषी यातायातिरया, लाजेसी ना तू देवा, माझे म्हणता संन्याशासवे कैची रे कांता, इंद्रिय दारुणे जीव आत्मयासी, हे तो सुख दुःख प्राप्ती, तेने हे कारण की आत्मा पावे यातायाती, इंद्रिये दंडून तपजे करावे ऐसे बोलती वेद श्रुती, साही जनांसी तो वेवाद लाविला, हे तो तुझीच करणी सांगतीरया, तुझे विणय कला खेळतो स्वारी, कवना ते जय कवना आली हारी, अंगे ब्रह्म झालासी उत्पन्न करावया सृष्टी, ते समयते रचिली विषयांची कसवटी, ऐसे तुझे वालभ मिरवू जाय सृष्टी, तव सुख दुःख लागतसे पाठी, इथे काय माझा अपराध जानशी, तरी शस्त्रेशी मान निवटीरया, सगुण रचना ओजा विस्तारिली, भुजंगी व्याली तिची काय झाली पिली, वेद प्रमाण करावया कारण की कृष्ण मूर्तीची बुंथी घेणे, अनंत ब्रह्मादिकांसी आदि वंद्य तो तू राखसी गवळीयाची गोधने, अंब ऋषी कारणे गर्भवास साहिले, की अजामिळादिकांसी उद्धरणे, वैरिया भक्ता एकीची मुक्ती, मा समर्थू नाही येणे मानेरया, अनंत ब्रह्मांडे घडीसी मोडीसी, अकर्तेपणे जैसा तैसा अससी, एक विरामाय मारावी की गणिका उद्धरावी, हे कवण प्रवृत्ती, दशरथ पिता रौरवे की वैर्या सायुज्यता मुक्ती, कर्म भ्रष्ट पांडव सरते केले की अज्ञानाशी मोक्ष प्राप्ती, शास्त्रे पुराणे वारू जाय तव अधिक पडतसे गुंतीरया, सुताचे गुंडाळे उगवी पावाहिले, खंडुनिया सांडी देवा एकाची बोले, मिथ्या हा प्रपंच की दर्पणीचे दुजे, जळी बिंब प्रकाशे, एक साचे दुजे दिशे तैसेची, दुसरे का प्रतिभासे, लटिके म्हणो जाय तव तेथे मन का विश्वासे, सगुण निर्गुण हे तो तुझीच माया, तुझी तुझ माझी दिसे रया, अर्धनारी सोंग पाहता निके, साचल पवुनी दावी तो लटिके, सिद्धासी साधन हे तो कष्टची वाया विण, अनंत प्रत्यक्ष जाणून कायसे परिमाण, स्वयंभासी प्रतिष्ठा करणे हे तो देखतशी अज्ञानपण,
निजबिंबा माझी प्रतिबिंब बिंबले, तैसे सगुण निर्गुण तुझ माझी रया. सहज सिद्ध ते तू आपण पैपाही, बाही जो भितरी ये दोन्ही ठाई. विश्वरूप अलंकार लेकी मुसे आटली भांगारे, अथवा घट मठादिकी अभावे परिपूर्ण असे जे अंबरे. उदकी पडिला काश्मीरा तो नागवे निरातो नसरे, दुसरे पण तैसा आदि मध्य अंती हृदयचा जाणोनिया. पूर्ण बोधे विण द्वैत न शरीरया, सच्चिदानंद रूप तू तत्वता. लटिकेची बंधन बंधना मुक्ता. म्हणसी माझा संकल्प फळला तरी म्या दुःख नाही इच्छिले. अवघा तुझा खेळ बहुरूप असे विस्तारले. जानसी ते करी देवा ते तुझे तुझ पुढा सांगितले. तेथे काय माझा अपराध देखसी तरी देह का नाही खंडिले. पुरे पुरे आता जड झाले जिणे, उरी नाही देवा लाजिरवाणे. ऐसी इंद्रिये वासनेसी आणि जती, ते तुझी तुझ माझी सामावती. समस्त जीव हे तो तुझे आकारले, येरिते लटकीच भ्रांती. जानसी ते करी देवा तेची ते सांगो किती. दग्ध बीज तरु बीजी सामावलान, तैसा तुझ माझी श्री गुरु निवृत्ती रया. ऐक्य झाले तेथे नित्य दिवाळी, सहज समाधी तेथे काय सिरे टाळी. सर्वगत निर्धारिता आत्मा एक चराचरी, तेथे तव नाही दुजयाची परी. चारी खानी चारी वाणी 84 लक्ष जीव योनी. मी अपत्य तुमचे अवधारी, तुझी ये भेटी लागी रोडेलो दातारा. हे तनु होतसे संकीर्ण भारी, जवळीच असता भेटी काने दिसी. थोर शिणविलो ओर भारी रया, तुझ विना मी कष्टलो दातारा. कष्टो निक्षे दक्षिण झालो, संसार श्रम त्रिविध तमे. मार्ग सिद्धची चुकलो, उपजोनिया बुद्धी येऊ पाहे. तुझे शुद्धी तव द्वैत संगे भांबावलो रया. मागील कष्ट सांगता दुर्घट, नको नको ते आठवण. सुख दुःखे प्राण पीडला गा बापा, गुणत्रय ओझे जडपण. भव विभव निरय आपदा, ऐसे ऐकिले आने आन. तू हे जीव तरी भोगिता हे कवन, हे आकळिता वाटे विंदान रया. वेळा वेळ भावा भाव बोलता, अवचिता चोरटा
काम उठी. तुझ देखता अनादी वाटे पडे वधापरी. धैर्य धावणे न करिसी गोष्टी. तुझी ये दृष्टी शरीर काळ फाड फाडू खातो. कवन काकुलती तयाना तुझ नुठी. ऐसे विपरीत नवल वाटे ये सृष्टीरया. ऐसा न कळता भरवसा मी हिंडे दाही दिशा. हे तव मन झालेसे पिसे. असोई जाता अपायी पडी जे. श्वास उच्छ्वास पाळती सरिसे. वयवित्ताचा अंत घेऊनी. नाडले पण परत्र पथ न कळे भरवसे. कर्म वाटे आड गर्वे रिगता तव. विघ्नची उदयले अपैसे रया. ऐसी माया मोहाची भुलवणी घालूनी. की बापा लाविले अविचार कामा. उपाधी वळसा नाथिला देवसा. जड केला शुद्ध आत्मा. मी तू कवनाचे विंदान न कळेची. ऐसी नीत निगुती सीमा. तर्क बीज कैसे सापडले वर्मा. माहाची भावो कल्पिला आम्हारया. ऐसा वावुगाची सोसुपूर लागा. बापा परी तुझ न पडसी ठाऊका. साही दर्शना 18 पुराणा. वेवादू नाही खुंटला. आपुलाला स्वमार्गो संपादिता केवुता. जासी गावीचा गावी. विश्वास नाही चित्ताये देही. ऐसी यासी की जे काही रया. ऐसा जन्मोनी का उगवलासी. माय बापा कवन का सांडिली ऐसी. रंका काळाचे निधाके सत्कर्मे. अनेक विश्रांती नाही या जीवासी. समर्थपणे वेगळे घातले. तरी दैन्य दारिद्र का भोगवितासी. आपुले म्हणता न लजसे देवा. तरी सांग पामाव आहे कैसी रया. समुद्रीचे जळ घेऊनी मेघ वरुषती. मेदिनी ते का मागू ते मिळे सागरी. आकाशा पासाव उत्पत्ती वायू हिंडे. दश दिशी परिते ठाईच्या ठाई राहणे झाले. जळीहुनी तरंग अनेक उमटती. परिते जळीचे जळी निमाले. स्वप्न संगे परदेशा गेले. तरी जागृती ठाई संचले रया. ऐसा तुझ पासाव सगुण स्वरूप. जन्मलो गा देवा आता. कैसे निवेगळा निवडे. लवन पडिले जळी की कर्पुरासी नुरे. काजळी तैसे भावार्थ प्रेम चोखडे. ज्ञानदेव म्हणे रुक्मिणी रमणा. देई क्षेम वर्मन बोले पुढे. निवृत्ती प्रसादे खुंटला अनुवादू. फिटले सकळ हे साकडे रया. निमिष न लगे मन वेधिता. एवढी तुझी
स्वरूपता विठोबा नेणू कैची भेटी उरणे नाही जीवेसाठी उरले उपाधी कारणे ते त्वाने मिले दर्शने निवृत्ती दासा वेगळे सांगावया नाही उरले विठोबा नेणू कैची भेटी उरणे नाही जीवेसाठी पावलोजी म्हणे देखिले जे देखणे गेली आधी तेणे दृष्टी माझी उचलली बाह्या क्षेम देईन तया गेली माझी माया देह त्यागे आनंदे स्फुंदत येती अश्रुपात आगा गुरुनाथ देवराया निवृत्तीदास म्हणे तू ते जीवे ओवाळीले शिर निरोपिले तुझ्या चरणी. श्री विठ्ठल बुद्धिरूपी सखीसी संवाद. एकी धावे सुनाट एकीने धरिले बेट एकीने शेवट साधिला कोणे तत्वी हरी कैसी यासी परी नांदे कवने घरे सांगे जेसु सखी सांगे बाई भावो धरी देही एका रूपा सोई येईल घरा बाप रखुमा देवी वर विठ्ठल अवचिता निवृत्ती समता सांगितले. सखी प्रति सखी आदरे करे प्रश्न जीव शिव पूर्ण कैसा दिसे सखी सांगे मात उभयता ब्रह्म नाही हो विषम हरे वीण सूर्यप्रकाश मही घटमठी समता तैसा हा उभयता बिंब एका बाप रखुमा देवी वरु विठ्ठल जीवाचा व्यापक शिवाचा शिवपणे. चित्तीचे चैतन्य रूपीचे अनुकार रूपासे साचार नयना माझी तेजाचे तेज दीपी कळिका समावे दीपक माल्हावे तेज तेजी काय सांगो सखिये तेज पै अढळ इंद्रिये बरळ देखताची घनदाट रूपी एक रूप तत्व दीपी दीप समत्व आप दिसे निराकार वस्तू आकार पै अपार विश्वी चराचर बिंबलेसे प्राणप्रिया गेली उसे आत्मनाथा कैसे निउलथा गुरु खुणे बाप रखुमा देवी वरु विठ्ठली उपरती रूपी रूप दीप्ती एक झाली. प्राणाची पै सखी पुसे आत्मयासी ईश्वरी ध्यानाची वृत्ती गेली पांगुळल्या वृत्ती हरपली भावना निमाली कल्पना ब्रह्मिरया हे सुख साचार सांगे का विचार आत्मयाचे घर गुरु खुणे चेतविते कोठे गुंफले सगुण
निर्गुणी पैगुण समरस, ते सुख अपार निळी वेधले. कृष्ण रूप हे देखिले सर्वारूपी, या ध्यानी गुंफले मना माझी वेख. द्वैत भान सुख नाठवे मज, अद्वैत घरकुले गुणाचे पैरूप. मना माझी स्वरूप बिंबले रया, विस्मृती गुणांची स्मृती पै भजना. दृष्टादृष्ट जना ब्रह्मरूप, याचे निसुलभे नाठवे संसारू. ब्रह्मची आकारू दिसत असे, वेगी सांग ठसा कोण हे रूपडे. कृष्णची चहूकडे बिंबलासे, बाप रखुमा देवी वरु विठ्ठल सखी. कृष्ण रूपी सुखी तनु झाली. प्राणा सवे सखी आत्मा हा बिंबला, सवे गुणी निमाला याच्या वृत्ती. ध्यान गेले ठाया मन गेले सुखा, नयनी नयन सुखा अवलोकी. तेची सखी रूप ओळखे स्वरूप, विश्वी विश्वरूप एका तेजे. द्वैत पैन दिसे अद्वैत सुरवाडू, एक दीपे उजेडू सर्वा घटी. विराल्या कामना अमूर्त परिपाठी, चैतन्याची दृष्टी उघडली रया. सखी म्हणे सुख प्राणासी भूलले, आत्मपणे मुकले काय करू. बाप रखुमा देवी वरु विठ्ठले रूप, दावुनी स्वरूप एक केले. आता आपण विचारी, शेखी प्रकृती ना पुरुष निर्धारी रया. आता प्रेतांचे अलंकार सोहळले, की शब्द ज्ञानी जे डौरले. दीपन देखती काही केले, ऐसे जाणूनी आशीण न मानिते. प्रतिष्ठा भोगिती भले रया, बाप रखुमा देवी वरा विठ्ठला देखताची. जे बोधले तेणे सुखे होनी सर्वात्मक जे. असताची देही विस्तारले, येणे निवृत्ती राये खुणा दावुनी सकळ. बोलता क्षीण झणे होईल रया. अवघाची शृंगारू डोईचे दुरडी, डोळेची मुरडी परतोनिया. देखिले स्वरूप विठ्ठल नाम रूप, पारुषेना चित्त त्याचे चरणाहोनी. बाप रखुमा देवी वरु विठ्ठल सुख निधी, अवघीची उपाधी तुटली माझी. ऐशिया माझी तो निज एकांती राहिला, विठ्ठल अनुसरला भावे एके. नित्य प्रळय निद्रिस्त नित्य प्रळय मृत्यू, कल्पांती जीव जात मायाही नाही तेथ. तेची तू होनी राहे विश्वासी, ठाईच्या ठाई निवसी अरे जना. तेथे नाही दुःख नाही तहान भूक, विवेका विवेक
नाही तेथे ऐसे ते पाहोनी तये तृप्ती राहोनी तेची तू जाणोनी होई बापा बाप रखुमा देवी वरु विठ्ठलु गे माये स्वस्वरूपी राहे तये कृपा मन हे धाले पूर्ण विठ्ठलची झाले अंतर्बाह्य रंगुनी गेले विठ्ठलची विठ्ठल म्हणता हरले पाप पदरी आले पुण्य माप झाला दिनाचा माय बाप विठ्ठलची विठ्ठल जळी स्थळी भरला ठाव कोठे नाही उरला आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची ऐसा भाव धरुनी मनी विठ्ठल आणिला निज ध्यानी अखंड वदो माझी वाणी विठ्ठलची तो हा चंद्रभागे तिरा पुंडलिके दिधला थारा बाप रखुमा देवी वरा जडले पायी विठ्ठलची ममता पुषे सये शिवी जीवा ठाये पूर्णता पान्हाये कोणी घरी ऐक सखिये पुससी बाईये परब्रह्म समाये पुंडलिका नाही यासी ठावो संसार पैवावो एक तत्व रावो घरी वसे बाप रखुमा देवी वरु उदारू ओळला विश्वजन पाळा ब्रिदसाचे येऊनी वऱ्हाडीनी बैसल्या टेकी कोण तो नोवरा नाही ओळखी मी कवनाची मज सांगा कोणी वऱ्हाड आलिया वऱ्हाडीनी कवन ते वरमाय कवन तो वर बाप कवन तो नोवरा कवन तो मंडप वराड नव्हे स्वप्न गे माये बाप रखुमा देवी वराचे वेगी धरावे पाये मी कवनाचे मज सांगा कोणी वराड आलिया वराडीनी येरी म्हणे भेद सृष्टी दाविती शब्द तत्वी तत्वबोध कोठे गेले सखी म्हणे बाई आकाराची सोय तुझ मज काय ये देही चपळता सांगो उष्णता घोटी घोटुनिया होटी समब्रह्मी ज्ञानदेवी तट भाग्ये जय उत्कट तैहे वाक्पट पडते दृष्टी सखी म्हणे बाई समपनते कैसे येरी म्हणे देश हिंडू नको आधी शोधी आप मग पाही दीप कोहम सोहम रूप दवडी दूरी त्रिपुटी झोंबो नको मायावी सकळ अवघा सरळ हरी आहे ज्ञान देव बुझवी बुझे ज्ञान धारण तुझ मज सौजन्य येणे न्याय सांग सखी बाई मज हे न कळे कैसा हा अकळे
समतेजे भाव दृढ धरी चित्ताची लहरी प्रकृती कामारी सत्रावीची येरी मने वांजट झाली हो पुराणी समरस जाणे कोणे घरी ज्ञानदेव म्हणे आदि मध्य समता सुखे पाहता चढे हाता सखी सांगे सार शांती क्षमा दया प्रपंच विलया बरळ पोसी सखी म्हणे एका दुजी म्हणे अनेका अनेकी सम्यका गुरुगम्य सावध निबंध आद्याचा उकल रसनेचा पालव रसना तोये ज्ञानदेव सांगे रखुमा देवी जप अगम्य संकल्प एक दिशे सम्यक करी शांती बैसे एके पाती क्षेमेसी निवृत्ती वाढ करी ऐसा हा उपदेश सखे सांगे जीवास झणी कासावीस होशी बाई सज्ञानी विज्ञान ज्ञानी ज्ञानपण अन्वयी शोधून पहालक्षी ज्ञान देवी शिवा उन्मनी रिघावा हरीचा विसावा सर्वा घटी अष्टदळ पाही पद्मनेत्र दाही सुहम मंत्र कोहम ठाकी दूरी आडवी आडव रूपाचा बरव सखी तो राव राम राणा उपरती साधी प्रपंची अवधी गुणे गुण उद्बोधी शेजे सये ज्ञानदेवी लपे विज्ञान हारपे काळे यम मापे न बाधिती नाही जाती कुळ तुझे म्या पुसिले परिमन मावळले देखोनिया तुझेची कुवाडे सांगेन तुझ पुढे मुक्तीची कवाडे उघडती दुजापासी सांगता वाटेला जिरवाणे हसतील पिसुणे प्रपंचाची आता उगविताची भले नुगविता सापडले ज्ञानदेव बोले निवृत्तीसी तत्वतापै तत्व धरिता नये हाता मग ममतेची चिंता तयासी पुसे बाई कोणे घरी सांगे वो जीवित्व परेचे परतत्व कोणे घरी सखी सांगे गोष्टी बाईये रूप ओ धरी आपणची घरी सापडेल निवृत्तीने खुने सांगितले ज्ञान रखुमा देवी वरु ध्यान विठ्ठल वरदा सहा चार 18 धांडोळी ती जाते परी नेणवे सखा तो जवळी असता सखा निज सुखाचा जवळी असता पुढे पाहता झाले वेडे चौघे जण बोलो तरी आता मौन पडिले माये शब्द हान साहे सांगू कैसे
चिद्रूपाचा प्रकाश तोची आनंदाचा साभास गुणागुणी नाश नातळेची ते गिळूनिया द्वंद्वासहित प्रपंच भास तेथ स्थूळादी ब्रह्मांडास गिळूनी ठेले ऐशिया सुखवस्ती आत्मप्रभा संविते प्रकाशी प्रकाश स्थिती पूर्ण ठेली तेथ बिंब प्रतिबिंब भान सरले ज्ञान विज्ञान हाची नवलाव जाणतये ठाई निवृत्तीदास म्हणे ज्याचे तो जाणे आता जे बोलणे तोची शीण अवघा सुख रूप अवघाची रूपी अवघाची आपी धरुनी ठेला नाम ते अवघे उच्चारी वेगे येरते वाऊगे कर्महीन निवृत्ती गुरु प्रसादे नामी निमग्न नाम म्हणता यज्ञ कोटीरया नाम ते अवघे उच्चारी वेगे येरते वाऊगे कर्महीन तुकाराम तुकाराम तुकाराम